या बातमीचे प्रायोजक आहेत ममता रेडिमेंट सोलापूर. परमवीर सांस्कृतिक क्रीडा मंडळ वीर गणपतीच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त सामाजिक सांस्कृतिक आरोग्य असे विविध उपक्रम घेतले जातात. परमवीर सांस्कृतिक क्रीडा मंडळ वीर गणपतीच्या वतीने काल सायंकाळी 7 वाजता महिला सशक्तीकरण या संदर्भात पोलीस उपायुक्त डॉ वैशाली कडूकर यांची प्रकट मुलाखत अनुप्रिता अंदेली CTI यांनी घेतली. यावेळी मंडळाचे संस्थापक राजकुमार परमेश्वर कोळी व उत्सव अध्यक्ष सचिन तुगावे, भास्कर सामलेटी, मुन्ना पवाडे, सिद्धाराम स्वामी, मीनाक्षी कोळी, भाग्यश्री तुगावे, नम्रता तांडुरे, कविता इडे, अरुण सामलेटी, स्मिता ताडुरे व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी पोलीस उपायुक्त वैशाली कडूकर यांनी त्यांच्या शालेय जीवन प्रवासापासून ते आज एक पोलीस उपायुक्त पर्यंतचा प्रवास कसा झाला हे प्रकट मुलाखतीमध्ये सांगितलं. तसेच स्त्रिया आज अबला राहिलेल्या नाहीत, त्यांची झेप आणि कर्तृत्व आज सर्वदूर पसरलंय. स्त्री सशक्तीकरण करणं गरजेचं आहे. आर्थिक, मानसिक, सामाजिक सर्व दिशा तिच्यासाठी सुरक्षित आणि स्वतंत्र असल्या पाहिजेत. स्त्री जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा योग्य प्रकारे तिची परिस्थिती हाताळली गेली पाहिजे. शिक्षण आणि कामासाठी स्त्रियांना बाहेर पडावं लागतं, एक सुव्यवस्था त्यामध्ये आली पाहिजे. मागील 2 दशकात स्त्री शिक्षण क्षेत्रात परिपूर्ण झालेली नाही, आता गरज आहे तिला योग्य कर्तृत्व देण्याची आणि सक्षम बनवण्याची. मानसिकदृष्ट्या सक्षम स्त्री कोणत्याही क्षेत्रात यश प्राप्त करू शकते. तिला कठीण आणि धाडसी कार्य करायला लावणं, शारीरिक कष्ट देखील करायला लावणं गरजेचं आहे. त्यामुळे शिक्षणाच्या मार्गात मुलींना मुलासारखं भवितव्य घडवण्यासाठी संधी प्राप्त व्हायला हव्यात असं मत त्यांनी प्रकट मुलाखतीत मांडलं. वीर गणपतीच्या वतीनं 31/8/2022 ते 9/9/2022 पर्यंत हास्य दर्पण, प्रकट मुलाखत, मटकी फोड स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, संगीत बॉल स्पर्धा, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, रांगोळी स्पर्धा, फनफेअर, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, याचबरोबर पाककला, फॅन्सी ड्रेस आदी उपक्रम घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीनं भव्य रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी शिबिर असे विविध उपक्रम वीर गणपतीच्या वतीनं घेण्यात येणार आहेत. मी म्हैशींना घाबरून घाबरून इथंपर्यंत पोहोचली. आता तुम्ही म्हणाल म्हैशींना कसं काय घाबरलं, तर लहानपणापासून माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, आई गृहिणी आणि आमचं घर शेतामध्ये होतं आणि त्यावेळेला शेतीबरोबर घरामध्ये जनावरं असतात, तर माझ्या घरी 3 म्हशी होत्या आणि आईचं पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे घरातली मोठी मी असल्यामुळे ती सगळी उलाढाल मलाच करावी लागायची. सकाळी उठलं की त्यांचे चारा, वैरण, पाणी याच्यापासून त्यांना धुणं, दूध डेअरीला घालून येणं इथंपर्यंत मी सगळं करायचे आणि वडील ज्या ठिकाणी त्यांची नोकरी असायची त्या ठिकाणीच राहायचे. 15 दिवसातून 1-2 दिवस वगैरे यायचे आणि त्यावेळेला पहिल्यांदा मी अभ्यासाला सुरुवात केली ती 10वीमध्ये सुरुवात केली. म्हणजे वेळ दिला अभ्यासासाठी, तोपर्यंत घरचं सर्व काम बघून परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास करणं हा माझा शिरस्त असायचा आणि 10वीमध्ये पहिल्यांदा अभ्यासाला सुरुवात केली आणि जेव्हा बोर्डची परीक्षा जवळ आली 10 दिवस अगोदर माझ्या वडिलांनी सांगितलं जर म्हणजे त्यावेळेला माझी 1990 आणि त्यावेळेला पुणे बोर्ड होतं आणि मला तेव्हा वडिलांनी सांगितलं होतं की 10वीला तुला जर 90% मार्क नाही पडले तर 3 ऐवजी 5 म्हशी होतील. आणि मग ते पुन्हा 2 म्हशींना सांभाळायचं का हे टेन्शन मनात घेऊन मला 10वीला 92% मार्क पडले. मी बोर्डात 17वी आले आणि त्या 2 म्हशींचा पिच्छा जो होता तो माझा सुटला. पुन्हा मी 12वीला गेले, 12वीला वडिलांनी सांगितलं PCB 95% मार्क पडले तर ठीक आहे, नाहीतर मग तुझा पुढचा प्रवास आहे तो म्हशींबरोबरच राहील. मग ह्या म्हशींचा प्रवास स्वतःबरोबरचा सोडवायचा असेल तर अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्या म्हशींना घाबरून घाबरून मी अभ्यास केला आणि वडिलांचं जे काही बोलणं होते ते माझ्यासाठी शब्दप्रमाण ठरलं असेल. मला बरोबर 95% मार्क पडले PCB. मग ते मी तुम्हाला यासाठी सांगते की जे काही ड्रायव्हिंग फोर्स असतो प्रत्येक व्यक्तीला पुढे जाण्यासाठी माझ्यासाठी ते म्हशी आहेत. म्हणजे ते माझ्या प्रेरणा आहे पण आहेत. माझी आई ऑब्व्हियसली माझी मम्मी माझी सगळ्यात मोठी प्रेरणा आहे आणि 12वीला आता चांगले मार्क पडले म्हटल्यानंतर प्राथमिक शिक्षकाची एक प्रामाणिक इच्छा असते त्यावेळची 1990 की एकतर प्रार्थना करेन आणि जाता जाता 4 वाक्य हीच बोलेन जे ज्या युनिफॉर्म सर्व्हिसेससाठी मी जे स्वप्न साकार करण्यासाठी मी प्रसंगी माझ्या वडिलांशीही भांडले, त्यांचीही नाराजी पत्करली,
त्या खाकीविषयी. दिन हूँ, रात हूँ, सांझवाली बाती हूँ, मैं खाकी हूँ. दिन हूँ, रात हूँ, सांझवाली बाती हूँ, मैं खाकी हूँ. आंधी में, तूफान में, होली में, रमजान में, देश के सम्मान में, अड़िग कर्तव्यों की अविचल परिपाठी हूँ, मैं खाकी हूँ. तैयार हूँ हमेशा ही तेज धूप और पत्थर सहने को. तैयार हूँ हमेशा ही तेज धूप और पत्थर सहने को. हर त्योहार भीड़ के साथ मनाने को. वक्त पर गोली और पत्थर भी खाने को. मैं बनी दूजी माटी हूँ, मैं खाकी हूँ. तम में प्रकाश हूँ, कठिन वक्त की आस हूँ. हर वक्त तुम्हारे साथ हूँ, बुलाओ तो दौड़ी चली आती हूँ, मैं खाकी हूँ. धूप और थकान की बात ही क्या, भूख और थकान की बात ही क्या. कभी आहट हूँ, कभी चौटिल हूँ, तो कभी तिरंगे में लिपटी, रोती, सिसकती छाती हूँ, मैं खाकी हूँ. थैंक यू. क्या बात है, वाह वाह मैडम. ताजा बातम्या पाहण्यासाठी प्राइम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा.